नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। बोट बुडाली, खलाशी बेपत्ता, उपकार्यकारी अभियंत्यांना धरलं धारेवर आणि मान्सून पूर्वीच कोकण अंधारात। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। वेंगुर्ला बंदर येथे छोटी होडी भरकटून 4 खलाशी बेपत्ता झालेले आहेत आणि काल रात्री जो सोसाट्याचा वारा अचानक आला त्यामुळे हे खलाशी एकूण 7 खलाशी लहान होडी घेऊन मोठ्या होडीत बर्फ घेऊन जात होते माशांसाठी। आणि याच दरम्यान जो वारा आला, जोरदार मोठा वारा आला आणि यात ही जी होडी छोटी होडी आहे ती अचानक भरकटली। यातील जे 3 खलाशी आहेत त्यांनी समुद्रात उडी टाकून आपले प्राण वाचवले, मात्र यातील 4 जे खलाशी होते ते अजूनही बेपत्ता आहेत। रात्रीपासून रात्रभर त्यांचं शोधकार्य या ठिकाणी वेंगुर्ला बंदरात सुरू आहे, मात्र अद्यापपर्यंत त्यांचा काही पत्ता लागलेला नाही। याच्यातील जे बेपत्ता झालेले जे 4 खलाशी होते त्यातील एक खलाशी हा रत्नागिरी येथील आहे, तर 3 खलाशी जे आहेत ते मध्य प्रदेशमधील असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे। दरम्यान रात्री अचानक जो सोसाट्याचा वारा आणि समुद्रात उधाण आलं होतं त्यामुळे ही होडी जी आहे छोटी होडी ती भरकटलेली होती आणि ही भरकटलेली होडी खोल समुद्रात जात हे खलाशी बेपत्ता झालेले आहेत। आणि या खलाशांच्या शोधकार्यासाठी या बंदरावरील अनेक होड्या त्या समुद्रात गेलेल्या आहेत। अद्यापपर्यंत त्यांचा कोणताही पत्ता लागलेला नाही आहे। रात्री मच्छीमारीसाठी जे मोठ्या होड्या असतात त्या होड्यांमध्ये बर्फ घेऊन वेंगुर्ला बंदरवरून हे खलाशी एकूण 7 खलाशी हे त्या मोठ्या होडीमध्ये बर्फ घेऊन जात होते आणि अचानक मोठा वारा आल्यामुळे होडी अचानक त्यांची भरकटली आणि त्यामुळे होडी भरकटल्यामुळे आणि समुद्राच्या जरा आतमध्ये गेल्यामुळे यातील जे 3 खलाशी होते त्यांनी त्यातून उड्या टाकल्या आणि उड्या टाकून ते जे बंदरावरचे जे बाजूचे जे दगड आहेत त्यांच्या साहाय्याने ते बंदरावर पोचले, मात्र या होडीतील जे 4 खलाशी होते ते बेपत्ता झालेले आहेत। त्यांचा अजूनही पत्ता लागलेला नाही आहे आणि शोधकार्य अजूनही सुरू आहे। रात्री सुमारे 9 ते 10च्या दरम्यानची ही घटना आहे रात्री आणि गेले 2 दिवस अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे। मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस हा वेंगुर्ला भागात झालेला आहे। त्याचबरोबर सोसाट्याचा वारा आणि यानंतर जे विजांचा गडगडाट सुद्धा सुरू आहे आणि विद्युत पुरवठा सुद्धा खंडित आहे काल रात्रीपासून। आणि दरम्यानची ही घटना या ठिकाणी झालेली आहे। 4 खलाशी बेपत्ता आहेत, त्यांच्या शोधासाठी होड्या गेलेल्या आहेत। मी आता आहे वेंगुर्ला बंदर येथे आहे। याच ठिकाणून हे जे ठिकाण आपण बघताय याच ठिकाणून हे जी छोट्या होड्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, अशा छोट्या होड्यातून जे एकूण 7 खलाशी जे आहेत ते बर्फ व इतर सामान घेऊन या ठिकाणी ज्या मोठ्या होड्या उभ्या असतात, आपण खोल समुद्रात मी दाखवतोय, या ठिकाणी ज्या मोठ्या होड्या असतात ज्या मच्छीमारीसाठी जातात या होड्यांमध्ये बर्फ घेऊन ते जात होते आणि त्याच दरम्यान या ठिकाणी अचानक मोठ्या प्रमाणात वारा आल्याने व समुद्राला अचानक उधाण आल्याने ही जी छोटी होडी आहे ती भरकटलेली आहे आणि ही खोल समुद्रात भरकटून गेली। मात्र यातील जे काही खलाशी होते त्यांनी अचानक उड्या टाकल्या आणि ते वेंगुर्ला बंदरावर पोचले। त्यांचे तिघांचे प्राण वाचले। यात एक कारवारचा तांडेल
जो बोटीवर तांडेल असतो तो कारवारचा खलाशी आहे आणि या बाकीचे 2 जे वाचलेले, ज्यांचे प्राण वाचलेले आहेत ते सुद्धा मध्य प्रदेशचे खलाशी आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतात जे सर्व होड्यांवर काम करणारे जे खलाशी आहेत ते सुद्धा या ठिकाणी वेंगुर्ला बंदर येथे उपस्थित आहेत. मात्र ही मोठी दुर्घटना ही कालच्या या घडलेली आहे या ठिकाणी वेंगुर्ला बंदर येथे. एकूण 4 खलाशी बेपत्ता आहेत. यात रत्नागिरी येथील 1 खलाशी व मध्य प्रदेश येथील 3 खलाशी हे बेपत्ता आहेत. त्यांचा शोध या ठिकाणी सुरू आहे. ही दृश्य आहेत आता बंदरवरची दृश्य आहेत. रात्री सुमारे 9 ते 10च्या दरम्यानची ही घटना आहे. अद्यापपर्यंत या खलाशांचा शोध लागू शकलेला नाही. नवाबाग तसेच वेंगुर्ला बंदर या ठिकाणून बऱ्याचशा होड्या ज्या आहेत या खलाशांच्या शोधकार्यासाठी खोल समुद्रात गेलेल्या आहेत. रात्री समुद्राला आलेल्या उधाणामुळे होडी खोल समुद्रात भरकटत गेल्याचा अंदाज या ठिकाणच्या मच्छीमारांनी व्यक्त केलेला आहे. संध्याकाळी या वेंगुर्ला दुपारनंतर या वेंगुर्ला बंदरवरती मोठ्या होड्यातून मासेमारी करून हे खलाशी या बंदरवरती येतात आणि पुन्हा या बंदरावरून इतर जे सामान आहे, बर्फ वगैरे आहे, तो होड्यांमध्ये घेऊन जातात. आणि अशाच प्रकारे रात्री उशिरा 8-8:30 नंतर हा बर्फ घेऊन हे 7 खलाशी मोठ्या होड्यांमध्ये निघाले होते. या आपण या ठिकाणी बघताय अशा छोट्या होड्या या बंदरावर लागलेल्या असतात आणि याच होड्यातून हा बर्फ घेऊन ते खलाशी खोल समुद्रात गेलेले होते. खोल समुद्रात या ज्या मोठ्या होड्या आहेत ज्या मासेमारीसाठी जातात खोल समुद्रात, या होड्यात ते जात होते. मात्र अचानक आलेल्या मोठ्या वाऱ्यामुळे व उधाणामुळे होडी त्यांची भरकटत समुद्रात गेली. यातील 3 खलाशांनी आपले प्राण वाचवलेले आहेत पोहत येऊन. हे जे आपल्याला दगड दिसत आहेत या दगडांच्या साह्याने त्यांनी आपले प्राण वाचवलेले आहेत. मात्र 4 खलाशी हे बेपत्ता झालेले आहेत. अद्यापपर्यंत त्यांचा कोणताही पत्ता लागू शकलेला नाही. यावेळी रात्री या ठिकाणी वेंगुर्ला पोलीस निरीक्षक भोसले यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक नागेश गावडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. शोधकार्यात अनेक मच्छीमार बांधव असतील हे सहभागी झालेले आहेत. मात्र अद्यापपर्यंत शोध लागू शकलेला नाही आहे. बऱ्याचशा होड्या समुद्रात गेलेल्या आहेत शोधकार्यासाठी आणि प्राथमिक माहिती मिळते की मोचेमाड जो समुद्र किनारा आहे किंवा रेडीच्या दिशेने ही होडी, जी छोटी होडी आहे ती गेलेली माहिती आत्ताच मिळालेली आहे आणि होडी त्या ठिकाणी दिसलेली आहे. मात्र खलाशांचा अजूनही पत्ता लागलेला नाही. वेंगुर्ला बंदरातून जो सोसाट्याचा वारा झाला होता त्यातून ही होडी भरकटत गेलेली होती आणि ही होडी रेडी येथे मिळाल्याची प्राथमिक माहिती अंदाज या ठिकाणी मिळतोय. अद्यापपर्यंत ठोस माहिती मिळालेली नाही आहे. मात्र आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार रेडी आणि मोचेमाड याच्या दरम्यान ज्या समुद्रात ही होडी काही मच्छीमारांना आढळून आलेली आहे. मात्र अद्यापपर्यंत या 4 खलाशी जे बेपत्ता होते त्यांचा पत्ता अजूनही लागलेला नाही आहे. अजूनही शोधकार्य सुरू आहे. मात्र ही मोठी दुर्घटना ही वेंगुर्ला बंदर च्या ठिकाणी घडलेली आहे. त्याच्यामुळे सर्वच मच्छीमारातून या घटनेबाबत दुःख व्यक्त करण्यात येत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. वेंगुर्ला बंदर इथं रात्री बुडालेली होडी सकाळी मूठ येथील समुद्रात सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास आढळून आली. ती मच्छीमारांनी वेंगुर्ले बंदरात आणली. बुडालेल्या 4 खलाशांपैकी रत्नागिरी येथील महादेव शंकर आंबेरकर वय 66 यांचा मृतदेह मोचेमाड येथील समुद्रात मिळाला. पोलिसांनी तो मच्छीमारांच्या सहाय्याने बाहेर काढून शवविच्छेदनासाठी वेंगुर्ले ग्रामीण रुग्णालयात पाठवला.
अद्याप बुडालेल्या तिघांचा शोध सुरू आहे। यावेळी भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, मच्छीमार नेते वसंत तांडेल, दादा केळुसकर, मनोज तांडेल, किसान मोर्चाचे बाळू प्रभू, उबाटा युवसेनेचे पंकज शिरसाट यांनी घटनास्थळी भेट दिली। ही घटना घडल्यानंतर तहसीलदार ओंकार उतारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, पोलीस पांडुरंग खडपकर, पोलीस अमर कांढर आणि टीम रात्रीपासून इथं उपस्थित आहे। वेंगुर्ला बंदर येथून काल रात्री जी होडी भरकटली आणि त्याच्या 4 खलाशी बेपत्ता झालेले आहेत, त्यातले जे एकूण 7 खलाशी होते त्या छोट्या होडीमध्ये, आणि त्यातल्या 7 खलाशांमधून जे 3 खलाशी आपला प्राण वाचून जे किनाऱ्यावर आलेले आहेत किंवा बंदरावर आलेले आहेत, त्यापैकी आपल्यासोबत ज्यांनी तो थरारक अनुभवला आणि आपला जीव वाचून ते बंदरावर आले, ते 2 खलाशी आपल्या सोबत आहेत। त्यांच्याकडून नेमका प्रकार काय घडला तो आपण जाणून घेणार आहोत। वो बोट पे जा रहे थे, वो कुछ नहीं, खाली आदमी हम लोग अपने बोट पे जा रहे थे। बोट पे चढ़ने के लिए कि हवा है तो बोट पे जाके रुकेगा उधर। तो बोट कितने बजे आप निकले इधर बंदर से? ऐसे 8 बज रहा होगा, 8:30 बज रहा था। 8:30 बजे। हाँ। आप कितने लोग थे बोट पे? बोट पे 7 आदमी थे। 7 आदमी थे। हाँ। तो तभी बारिश चालू था कि क्या चालू? बारिश नहीं चालू, हवा चालू हवा था। था। हाँ। आप थोड़ा दूर गया ना तो उधर से एकदम का हवा आया। हाँ, हाँ। हवा बारिश दोनों लगने लगा। हवा बारिश। हाँ, दोनों बीच लगने में लगा। आप लोग समुद्र में गए तभी चालू हुआ? तभी इधर से उधर तक गए तो चालू हुआ। मतलब क्या हुआ, आगे क्या हुआ? आगे जा रहे थे तो आगे ओड़ी बढ़ी नहीं, ओड़ी वापस आई इधर खड़पा को लगी और पलटी हो क्या गई। वो आपके पीछे दिख रहा है उस खड़क पे? हाँ, यही खड़पा पे, पीछे हाँ। वाले किसी पे वो। पीछे वाले खड़क पे। हाँ। और आपने उधर से ही जंप किया कि? जंप नहीं किया, वो हवा में पूरा आदमी इधर उधर हो गया। हाँ। चल उतने टाइम तैर रहा था, उधर ही डूबा। आप तीनों ने होड़ी से छलांग मारे? छलांग नहीं मारी, वैसे उधर ही तैर रहा तो ओड़ी पकड़ के, बाकी का आदमी हवा में इधर उधर हो गया। कोई इधर को हवा ले गई, कोई इधर चला गया। हम लोग 2-3 आदमी ओड़ी पकड़ के रुका था। मतलब वो पत्थर पे ये होके होड़ी पलटी हो गया? पलटी हो गया। बाद में वो उधर ही समुद्र में ही गए? समुद्र में ही गई। आप लोग किधर से आए चढ़े बंदर पे? ये पत्ती दगड़ के पास साइड से आए थे। हाँ, इस पत्थर के उस साइड से। हाँ। वेंगुर्ला बंदर येथून काही एक 7 खलाशी हे आपली जी समुद्रात मोठ्या होडीमध्ये छोटी होडी घेऊन जात असताना ती छोटी होडी वाऱ्याच्या वेगामुळे आणि समुद्राला आलेल्या अचानक उधाणामुळे भरकटली आणि ती होडी भरकटून एका दगडावर आदळली आणि त्यात ती होडी पलटी झाली आणि या होडीत एकूण 7 खलाशी होते। त्यापैकी 3 खलाशांनी आपले प्राण वाचवून ते वेंगुर्ला बंदरवर पोचले, मात्र त्यातील जे 4 खलाशी जे होते ते बेपत्ता झालेले आहेत। दरम्यान यातील एक मुख्य जे खलाशी होडीवरचा तांडेल असं म्हटलं जातं, तो मुख्य खलाशी रत्नागिरी येथील त्यांचा मृतदेह जो आहे तो सकाळी 9 ते 10च्या दरम्यान वेंगुर्ला मूठ समुद्रकिनारी मिळालेला आहे आणि त्यानंतर जे बाकीचे 3 खलाशी आहेत ते अद्यापही बेपत्ता आहेत। दुपारपर्यंत ही शोध मोहीम सातत्याने सुरू होती। रात्रीसुद्धा ही शोध मोहीम करण्यात आली। त्यानंतर सकाळी पुन्हा एकदा शोध मोहीम करण्यात आली। या शोध मोहीमसाठी कोस्टल चे हेलिकॉप्टरसुद्धा वेंगुर्ला बंदर व संपूर्ण त्या समुद्र किनाऱ्यावर दाखल झालेले होते। त्याचप्रमाणे स्थानिक मच्छीमार असतील यांच्यासुद्धा ज्या होड्या आहेत त्या समुद्रात दाखल झालेल्या आहेत। अजूनही शोध मोहीम सुरू आहे। आत्ता दुपारचे 2 वाजून गेलेले आहेत तरी अजूनही शोध मोहीम सुरू आहे आणि दरम्यान मात्र एकच मृतदेह या ठिकाणी मिळालेला आहे। अजूनही तिघेही अजून बेपत्ता आहेत। काल रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान ही घटना घडली, ज्यावेळी हे 3 जे खलाशी वाचलेले होते ते पुन्हा बंदरवरती आले। यानंतर हा घडलेला प्रकार सर्वांच्या लक्षात आला आणि त्यांनी हा घडलेला प्रकार सांगितला। मात्र अतिशय थरारक असा हा प्रकार घडलेला आहे आणि असा मोठा ही दुर्घटना जी आहे ती वेंगुर्ला बंदर या ठिकाणी घडलेली आहे। एकूण 7 खलाशांपैकी 3 खलाशींचे सुदैवाने प्राण बचावलेले आहेत, मात्र यातील 4 खलाशी होते ते बेपत्ता आहे। त्याच्यातील एकाचा मृतदेह मिळालेला आहे। आपण माझ्या मागे या ठिकाणी बघू शकता जो खडक दिसतोय
त्या खडकावर ती बोट आदळलेली होती आणि तिथून ती बोट पलटी झालेली होती. मात्र वाऱ्याचा वेग हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांना ती बोट आहे ती कंट्रोल होऊ शकली नाही. त्यामुळे ती बोट पलटी झाली आणि त्याच्यातून जे खलाशी होते ते सर्वजण पाण्यात गेले. आपला जीव वाचवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केलेले होते. मात्र पाण्यापुढे, समुद्राच्या पाण्यापुढे कोणाचाही काही जे ताकद आहे ती लागलेली नाही. एक जो खलाशी होता त्याने सुमारे 1 ते 1.5 तास पाण्यात पोहून तो या बंदरवर पोचला, अशी इथल्या स्थानिक मच्छीमारांकडून माहिती मिळाली. म्हणजे आपण विचार करू शकतो केवढ्या मोठा वेगाने वारा होता आणि कशाप्रकारे ही दुर्घटना झालेली होती. आणि यात एक महत्त्वाची या ठिकाणी बातमी समजते की जर 15 मिनटं अगोदर हे खलाशी समुद्रात गेले असते, आपल्या बोटपर्यंत गेले असते, तर कदाचित त्यांचे प्राण वाचवले असते. म्हणजे यांचा काळ हा आलेला होता तो असा की या ठिकाणची एक मच्छी म्हणजे जे सुटी करतात म्हणतात आमच्या, ती एक महिला होती या ठिकाणी बंदरवरती. आणि म्हणजे मासे साफ करणारी जी महिला या ठिकाणी बसते ती या ठिकाणी होती आणि ती आपले जे साफ केलेले जे मासे आहेत ते घेऊन त्या बंदरच्या ठिकाणी गेलेली होती आणि तिचा तोल जाऊन ती त्या पाण्यात पडली. आणि हे जे आता जे खलाशी बुडालेले आहेत ते खलाशी त्यावेळी बंदरवरती होते आणि ते त्याला वाचवण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले. त्या महिलेला त्यांनी वाचवलंसुद्धा. आणि या संपूर्ण वाचवण्याच्या प्रकारामध्ये जे 15 ते 20 मिनटं त्यांची त्या ठिकाणी गेली आणि त्याच्यानंतर त्यांनी ती बोट जी आपली आहे ती त्या होडीपर्यंत नेण्यासाठी समुद्रात घातली आणि त्याच्यानंतर हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे त्यांचा काळ आला होता असंही म्हणावं लागेल. अतिशय दुर्दैवी घटना ही वेंगुर्ला या बंदर या ठिकाणी घडलेली आहे. सावंतवाडी शहरामध्ये गुरुवारी रात्री 8 वाजल्यापासून पहाटेपर्यंत लाईट गायब झाल्यामुळे शहरातील नागरिकांचा शुक्रवारी फार मोठा उद्रेक दिसून आला. सर्व पक्षीय नेत्यांनी सकाळी 11 वाजता सावंतवाडी वीज वितरण कार्यालयाला धडक दिली. यावेळी उपकार्यकारी अभियंता कुमार चव्हाण यांना माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगरसेवक विलास जाधव, सुरेश भोगटे आणि मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष सीताराम गावडे यांनी प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरले. 10 वेळा फोन लावलाय, आता त्यांनी घेतला का तुम्ही मेंटेनन्स केलं नाही? 33 केव्ही च्या लाईनचा मेंटेनन्स झाला, द्या मला पुरावा द्या. इन्सुलिन येते लाईन, इन्सुलिन येते, पुरावर येते, का झालं नाही त्यांचा मेंटेनन्स? खोटं बोलताय तुम्ही, खोटं बोलताय. मेंटेनन्स ट्री कटिंग झालेलं नाही. हो केलं आपण. कधी केलं? मागच्या सोमवारला फक्त आम्हाला 1 दिवस नव्हता. का बंद पडते मेंटेनन्स करताय? मेंटेनन्स करताना का बंद पडते? कसला मेंटेनन्स ठेवता? मेंटेनन्स सांगता तुम्ही? ही परिस्थिती काय येते तुमच्यावर? कसला मेंटेनन्स करता? मेंटेनन्स मीटिंग होतात. प्रिव्हेंटिव्ह केअरचा फॅम्युला काय? मागे जी घटना घडली राजवाड्याकडे झाडं उन्मळून पडली, तीच परिस्थिती तुम्हाला आता पुन्हा भोगायची. असे मुद्दे जायला पाहिजे. तुमची आवश्यकता आहे का? म्हणजे प्रिव्हेंटिव्ह केअर काय आहे? त्याचा उद्रेक झाला होता, त्यांची काही चुकी नव्हती. कारण तुमचा अधिकारी हा तिथं बसून फोनच घेत नाही. फोन घेऊन योग्य उत्तर दिली असती तर इथे यायची गरज असली नसती. बोलून घ्या, बोलून घ्या. आपण पावसाळ्याच्या पूर्वी मेंटेनन्स करायचा सगळे शासनाचा पहिला म्हणजे दरवर्षी तुमचं ठरलेलं आहे. त्या ठिकाणी लोक जबाबदार आहे. तर नेमकी तुमची अडचण सांगा. आज बघा बांद्याच्या परिसरात म्हणजे असल्यापासून शिरोड्यापासून 4-5 इकडेची ज्या काही अडचणी आहेत तुम्ही लोकप्रतिनिधी कधी सांगितलंय का ही आमची अडचण आहे, तेव्हा आम्हाला लोक पाहिजेत किंवा अमकं पाहिजे. आज काय झालंय बघा, आता काल इन्सुलिन जर का एवढ्या मोठ्या गावात एक तुमचं वायरमन तुम्ही आउटसोर्स केल्यामुळे तो संध्याकाळी फोन बंद करून ठेवतो. आउटसोर्स केले निरवड्यात. किती वर्ष गेली हो जागेत तुमच्या? तुम्हाला तुमचा कोणाचा कंट्रोल आहे? तुमचा कोणाचा कंट्रोल आहे का सांगा? जागेचे रेट नाही, अमकं नाही, मग व्यत्येची मिळते. व्यत्येवाल्यांना तिकडे ग्रामपंचायतीला त्यांना भाडं पाहिजे. तुम्ही कशाचाच काही ताळमेळ जर काही कधीतरी बैठक कलेक्टर बरोबर, कधीतरी पालकमंत्र्यांबरोबर, कोणाबरोबर तुम्ही घेतली पाहिजे ना. विधानसभेच्या 3 तालुक्यामध्ये विजेचे प्रॉब्लेम प्रचंड आहेत. यापूर्वीसुद्धा एसींकडे 2दा बैठका झाल्या. त्यानंतर स्वतः एसीना इथल्या सावंतवाडीच्या कार्यालयात बोलून इथले सरपंच आणि यांचीही बैठक त्या ठिकाणी झाली. तरी पण सुधारणा या ठिकाणी काही झालेली दिसत नाही. आणि म्हणूनच आज गेली 8 तास या सावंतवाडी परिसरात लाईट नव्हती आणि म्हणूनच या इथल्या जनतेचा फार मोठ्या प्रमाणात उद्रेक झाला. आज हे इथं सगळी चर्चा झाल्यानंतर
AC आणि एक्झिक्युटिव्ह या दोघांची पण चर्चा झाली. त्यांनी 30 तारीखला 11 वाजता एका हॉलमध्ये सगळे जे ठेकेदार आहेत आणि स्वतः सगळे AC पासून एक्झिक्युटिव्हपासून सगळे त्यांचे अधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन लोकांच्या समोर बैठक घेण्याचं या ठिकाणी कबूल केलं. आज एक गोष्ट या ठिकाणी कबूल करावी लागेल की ग्रामीण भागात पर्यटनाचा जो व्यवसाय आहे, ग्रामीण किंवा शहरी भागात, हा याच्यामुळे अडचणीत या ठिकाणी आलेला आहे. लोक प्रचंड त्रस्त झालेले आहेत आणि म्हणून अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत कधी ज्यावेळी आमच्या 3-4 बैठका झाल्या, या बैठकांमधले त्यांच्या अडचणी कधी सांगितल्या नाहीत आणि म्हणूनच आज शासन, केंद्र सरकार, राज्य सरकार एवढे पैसे देऊनसुद्धा आज खऱ्या अर्थाने लोकांना या ठिकाणी जो त्रास होतो त्याला जबाबदार इथले अधिकारी आहेत, इथले AC आहेत आणि मुद्दाम या सगळ्यांना मी या ठिकाणी या निमित्ताने सांगतो, आपल्याला जर जमत नसेल तर इथून बदल्या करून तुम्ही यातून निघून जा. कारण हा घोळ आत्ताच या ठिकाणी वर्ष 1.5 वर्ष या ठिकाणी सुरू झालेला आहे. एवढंच नाही तर कृषीचे जे पंप आहेत तिथं पण त्यांना लाईन बरोबर मिळत नाहीत. एक जे उपकेंद्र या ठिकाणी व्हायचं आहे निरवड्याला, ते आज जवळजवळ 6-7 वर्ष जागा बघतात तरी यांना जागा मिळत नाहीत. हे या ठिकाणी निष्काळजीपणाने हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणूनच आज लोकांनी फार मोठ्या प्रमाणात इथं उद्रेक केलेला आहे. आज जर ते शाणे नाही झाले तर याच्या पुढे हा उद्रेक वाढला त्याची जबाबदारी इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांवर आणि AC जे आपले MSCB जे आहेत त्यांच्यावर या ठिकाणी राहणार आहेत. त्यांना वेगळ्या माध्यमातून पैसे म्हणजे पैसे जे लागतात ते या ठिकाणी करून दिलेले आहेत. DPDCचे पैसे दिलेले आहेत. सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा की किनारपट्टीला जसं आता अंडरग्राऊंड जी आता MSCBची लाईन जाते तशाच प्रकारची शहरांमधून आणि इथे जी मोठी शहरं आहेत तिथे या ठिकाणी व्हायला पाहिजे. जे वायरमन आहेत हे लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी मिळाले पाहिजेत आणि जे आउटसोर्स यांनी केलेले आहेत ते 6 वाजता फोन बंद करून ठेवतात. लोकांचे फोन उचलत नाहीत, ते अधिकाऱ्यांचे फोन उचलत नाही आणि म्हणून याचा ताळमेळ हा लवकर या ठिकाणी व्हायला पाहिजे. म्हणून आत्ता ही या ठिकाणची बैठक या ठिकाणी होती. मी या निमित्ताने पुन्हा एकदा इथल्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जर तुम्ही या ठिकाणी जर याची सुधारणा नाही झाली, लोकांचा जर उद्रेक झाला त्याची सर्वोच्च जबाबदारी आपली राहील. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर तसेच देवगडमधील इतर पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. वाढत्या संख्येमुळे स्थानिक उलाढालीत वाढ झाल्याचं चित्र दिसतंय. देवगड कुणकेश्वर येथील विविध पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. शाळा महाविद्यालयांना सुट्टी पडल्यानंतर तालुक्यातील उन्हाळी पर्यटन बहरलंय. समुद्राच्या पाण्यात मनसोक्त डुंबून समुद्र स्नान घेण्यावर पर्यटकांचा अधिक भर असतो. तालुक्यातील किल्ले विजयदुर्गसह श्री क्षेत्र कुणकेश्वर दर्शनासाठीही भाविकांची मोठी गर्दी जाणवते. किनारपट्टी भागातून फिरण्याचा पर्यटकांना मोह आवरत नाही. स्वच्छ समुद्र किनारे, पराक्रमाची गाथा सांगणारे गडकिल्ले पर्यटकांना अधिक आकर्षित करतात. सायंकाळच्या वेळी बहुतांश ठिकाणी समुद्र किनारी वर्दळ जाणवते. पवनचक्की भागात तसेच समुद्र किनारी पर्यटकांची गर्दी वाढताना दिसते. यापूर्वी आम्ही गुहागर वगैरे त्या नागाव बीचला वगैरे गेलेलो, परंतु तिथं थोडंसं मोटर बाईक वगैरे प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे समुद्रामध्ये एवढं ऑइल आणि पेट्रोलियम पदार्थ आहेत की त्याचं इन्फेक्शन स्किनवर होतं. पण हा एकमेव बीच आम्हाला असं वाटलं की थोडासा दूर आहे पुण्यापासून, आम्ही पुण्यात आहोत, परंतु एवढा स्वच्छ आणि सुंदर आहे. फक्त एक आहे की गव्हर्नमेंटच्या फारशा फॅसिलिटीज इथपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. एक पर्यटन स्थळ म्हणून मान्यता मिळाली आणि अजून काही फॅसिलिटी इथं उपलब्ध झाल्या तर बरं होईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल सर्वसाधारण पर्यटकांसाठी सुद्धा इथं हॉटेल उपलब्ध होणं फार गरजेचं आहे. आता जी काही थोडीफार आहे ती फार एक्सपेन्सिव्ह आहे. म्हणजे पर्यटकांना भूल घालण्यासारख्या अजून काही गोष्टी करता येण्यासारख्या आहेत, त्या जर झाल्या तर आणखी छान होईल. पण यासारखा स्वच्छ आणि सुंदर बीच आम्ही पाहिला नाही. अतिशय छान आहे आणि तो असाच राहावा, असाच मेंटेन करावा कुणकेश्वरवाल्या लोकांनी, एवढीच रिक्वेस्ट आहे. आता इथून पुढे देवगड आणि जमलं तर रत्नागिरी वगैरे त्या बाजूने जाणार आहोत पाहत आम्ही. ते आणखी काही पाहण्यासारखे आहे का की जेणेकरून पब्लिकच्या नजरेतून चुकलेले जे बीच आहेत की जे अजूनही स्वच्छ आहेत, सुंदर आहेत, असं काही पाहत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. निसर्ग सौंदर्य आणि पर्यटन फॅसिलिटी केरळमध्ये पुष्कळ आहेत. म्हणजे पर्यटकांना आकर्षित करेल अशा पुष्कळ गोष्टी केरळमध्ये आहेत. कदाचित त्यामुळे केरळ आता सधन आहे कोकणापेक्षा.
कदाचित गव्हर्नमेंटने दिलेल्या फॅसिलिटीज MTDCs वगैरे खूप आहेत तिथे, त्यामुळे जाणारा गव्हर्नमेंटचा बराचसा पैसा किंवा पर्यटनचा जो पैसा आहे तो बराचसा केरळमध्ये जातो. त्यामुळे केरळ हे आपण विकसित म्हणूयात ॲक्च्युली कोकणापेक्षा. बट इथं डेव्हलपमेंटची बरीचशी आवश्यकता आहे. आणखी डेव्हलप झालं की आणखी पर्यटकांचा पैसा आला की आणखी इथं डेव्हलपमेंट होत राहील आणि हे सुद्धा सदन व्हायला वेळ लागणार नाही. पर्यटनामुळे हॉटेल व्यवसाय देखील तेजीत आलाय. समुद्र किनाऱ्यांसह धार्मिक पर्यटनाकडेही पर्यटकांचा ओढा असतो. पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे स्थानिक उलाढालीत वाढ झाल्याचं चित्र दिसतं. नागेश दुखंडे, कोकणसाद लाईव्ह, देवगड. सावंतवाडी शहरात रात्री उशिरा मुसळधार पावसानं हैदोस घातला. विजांच्या लखलकाटासह वादळी वाऱ्यानं अवकाळी पाऊस बरसला. बराच वेळ पाऊस पडल्यानं रस्त्यावर पाणी साचलं. नगर परिषद प्रशासनाकडून पावसापूर्वी दक्षता न घेतल्यानं ही परिस्थिती ओढवली. गटार साफ न केल्यानं शहरवासियांनी नाराजी व्यक्त केली आहे. बत्ती गुल झाल्यानं शहरात अंधारात गेलं. शहरासह तालुक्यात देखील पावसामुळे मोठं नुकसान झालं. वीज कोसळणं, झाड पडण्याचे प्रकार घडले. खूप आनंद पुढे चांगली मोठी होईल. आईच्याकडे काय आशीर्वाद असतो. कारण कधी ती चुकी राहू नये.
पुढे गुडघ्यात मग जाऊन तिला कुठले येते. हे आनंदाश्रू आहेत विजयश्री तेलींचे. विजयश्री तेली या 12वीच्या परीक्षेत सिंधुदुर्गात 3रा क्रमांक पटकावलेल्या मालवणच्या टोपीवाला हायस्कूलच्या स्नेहलताच्या आई. लेकीनं परीक्षेत मिळवलेल्या या यशानं त्यांचा ऊर अभिमानानं भरून आला. लेकीला चांगले मार्क्स मिळतील याची खात्री होतीच. स्नेहलताला घट्ट मिठी मारून उराशी कवटाळून या मायलेकींनी हा आनंद साजरा केला आणि हे सांगताना त्यांचा हसरा चेहरा खूप काही सांगून जात होता. मी इथे कामाला होती ना, तिने पहिलेच फोन केला मला, त्यामुळे खूप आनंद झाला. तिने सांगितलं म्हटलं मला आधी पार्क करो. मी संध्याकाळी गेली घरी, खूप मिठी काढून. स्नेहलतानं 12वीत 94.83% मिळवले. सिंधुदुर्गातून ती 3री आली आहे. अर्थात यामागे तिची जिद्द, तयारी आहेच, मात्र कणखर आईचे कष्ट देखील आहेत. स्नेहलता अवघ्या 1 वर्षांची असताना तिच्या वडिलांचं छत्र हरपलं. सगळी जबाबदारी आईवर आली. त्यांनीही ती समर्थपणे सांभाळली. स्नेहलताचे वडील सत्यविजय तेली हे स्वतः कंडक्टर होते. त्यामुळे अनुकंपातून विजयश्री यांना जॉब मिळाला. 16 वर्षांपूर्वी स्वच्छक म्हणून त्या परिवहन महामंडळात रुजू झाल्या. सुरुवातीला त्यांची मालवणच्या आगारातच नियुक्ती झाली. मात्र आता डिसेंबर 2023 मध्ये त्यांची सावंतवाडीच्या आगारात बदली झाली. विजयश्री राहायला मालवणातील देऊळवाडा इथं. त्यामुळे रोज मालवण, कुडाळ, सावंतवाडी असा प्रवास त्यांना करावा लागतो. सकाळी 7 वाजता त्या घर सोडतात, तर पहाटे 5 वाजल्यापासून त्यांचा दिवस सुरू होतो. घरी येईपर्यंत रात्रीचे 8 वाजलेले असतात. दिवसभर आगारात येणाऱ्या बसेस त्यांना साफ कराव्या लागतात. त्यात दुपारचं जेवणही ठराविक वेळेत होत नाही. प्रवासामुळे होणारी दगदग आणि अवेळी जेवण याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर झालेला दिसतोय. सावंतवाडीत बदली झाल्यापासून त्यांचं वजन चांगलंच घटलंय. त्यामुळे प्रशासनाकडे त्यांनी आपली बदली करण्याची मागणी केली आहे. लवकरात लवकर बदली होण्यासाठी त्या प्रयत्नात आहेत. विजयश्री यांच्या संकटात भाऊराया मात्र भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभा होता. कठीण काळात त्यानं त्यांची मोलाची साथ दिली. विजयश्री यांचं सासर वेंगुर्ले तालुक्यातील कोचरा इथं. मात्र पतीच्या निधनानंतर भाऊ रवी मालवणकर यांनी त्यांना आणि 1 वर्षाच्या स्नेहलताला मालवणात माहेरी घेऊन आला. भावाप्रमाणे वहिनी रोहिणीही त्यांचं सगळं आपुलकीनं करते. आज जे काही मी आहे ते फक्त आणि फक्त भावामुळे हे सांगताना विजयश्री यांचा कंठ दाटून आला. माझा भाऊ, माझी वहिनी चांगली. आज सगळं काय ते आपल्या आईच्या कष्टांची जाणीव स्नेहलतालाही आहे. त्यामुळे अशीच मेहनत घेऊन प्रगती करण्याचा तिनं निश्चय केलाय. सीए बनण्याचं तिचं स्वप्न आहे. आधी आनंद होतोय. आई खूप कष्ट करते, त्यामुळे त्याचं चीज झालंय. आज एक टप्पा पार केलाय. त्यामुळे यापुढे पण असे चांगले प्रगती करेन आणि आईला पण असं चांगला हे देण्याचा प्रयत्न करेन. खूप छान वाटतंय. खरं तर 90% जास्त मिळवायची अपेक्षा होती. म्हणजे ते ठरवून ठेवलेलं की अबव 90 जायचं आहे. पण हे खूप मोठं यश आहे. खूप आनंद होतोय. यापुढे सध्या मी आता ग्रॅज्युएशन करेन आणि CAच्या एक्झामसाठीची तयारी सुरू करेन. खूप अभ्यास केला म्हणजेच जास्त मार्क मिळतात असं नाही. सातत्यानं ठेवलं परीक्षेत. म्हणजे वर्षाच्या सुरुवातीपासूनच कंटिन्युअस अभ्यास करत राहिला तर परीक्षेच्या काळात पण जास्त करावं लागत नाही. तो एक आपला फ्लो असतो. त्यामुळे होऊन जातं सगळं. फक्त सातत्य ठेवलं पाहिजे आणि आपली तयारी पाहिजे तेवढं करण्याची.
आणखीन एक बाब प्रकर्षानं जाणवली ती म्हणजे त्या काम करत असल्याचं ठिकाण अगदीच अस्वच्छ होतं. एसटी धुताना वापरलेलं पाणी साचून काळा कुठ्ठ चिखल तयार झाला होता. त्याच ठिकाणी कचरा टाकलेला दिसत होता. पाय अगदी जपून टाकावे लागत होते. विजयश्री आणि त्यांच्या सोबतच्या सहकारी केवळ चपला घालून बस धुण्याचं काम करत होत्या. दिवसभर या पाण्यात राहून त्यांच्या पायाला जखमा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एसटी प्रशासनानं कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचीही काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. निदान हँड ग्लोव्ज आणि पायांचा पाण्याशी थेट संपर्क येता नाहीत असे बूट उपलब्ध करून द्यावेत. मात्र लेकीसाठी हे सगळे कष्ट उपासण्याची विजयश्रींची तयारी आहे. मी निमित्त आहे, सारी मेहनत स्नेहलताचीच आहे असं त्या अभिमानानं सांगत होत्या. असंच शिकून तिनं मोठं व्हावं, प्रगती करावी अशी विजयश्रींची इच्छा आहे. आणि जास्त करून तिचीच मेहनत आहे. पास होण्याचं कारण तीच आहे. मी फक्त निमित्त आहे. फक्त आई हे फक्त निमित्त आहे. बाकी सगळी मेहनत तिची आहे. आणि तिला हे होतं, मला होती की ती 12वी चांगले मार्क मिळून नंबर काढेल. आणि 10वी तिने काढलं ना 2 नंबर. ही गोष्ट आहे स्कॉलर स्नेहलताच्या कणखर आईची. लहानपणी वडिलांचं छत्र हरपलं, मात्र आईच्या कष्टामुळे आणि तिच्या मेहनतीमुळे तिने शिक्षणातला महत्त्वाचा टप्पा पार केला. आता आणखीन मोठी भरारी घ्यायची आहे. मात्र त्यासाठी स्नेहलताला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तिच्या आईला सलाम. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, कणखर तितक्याच हळव्या आहोत संयमी आणि विवेकी. डगमगत नाही संकट समयी आम्ही सावित्रीच्या लेकी. डगमगत नाही संकट समयी आम्ही सावित्रीच्या लेकी. जुईली पांगम, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. बोट बुडाली, खलाशी बेपत्ता. उपकार्यकारी अभियंत्यांना धरलं धारेवर. आणि मान्सून पूर्वीच कोकण अंधारात. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.